श्रीमते भक्ती वेदांत स्वामिना इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद, श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा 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 हरे हरे. हरे कृष्णा सर्वांना. वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णाच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया. आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या आणि ओशाळला मृत्यू या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आपल्या तिसऱ्या भागाच्या वाचनाला सुरुवात केली होती आणि आपण वाचत आहोत आपला अध्याय 17वा. तर मी उर्वरित वाचनाला सुरुवात करते. हरे कृष्णा. श्रील प्रभुपाद की जय. शाश्वत जमाराशी. एक मिनिट. भौतिक जगामध्ये पावलोपावली धोका आहे. अगदी शुद्ध भक्तांवरही पावित्र्याच्या स्तरावरून पतन होण्याचे संकट असते. तथापि भागवतामध्ये पहिल्या स्कंदात 5व्या अध्यायामध्ये 17व्या श्लोकात नारद मुनी आपल्याला खात्री देतात. त्यक्त्वा स्वधर्मम चरणांबुजम हरेः भजन पक्वोथ पतेत ततो यदि यत्र क्व वा भद्रम अभूदमुष्किम को वार्थ आप्तो भजताम स्वधर्मतः. या श्लोकामध्ये धर्म या शब्दाचा अर्थ व्यावसायिक कर्तव्य असा आहे. उदाहरणार्थ ब्राह्मणाची विशेष व्यावसायिक कर्तव्य असतात, त्याचप्रमाणे क्षत्रियास त्याची व्यावसायिक कर्तव्य आणि वैश्य व क्षुद्रांना त्यांची व्यावसायिक कर्तव्य असतात. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या व्यावसायिक कर्तव्यांचा त्याग केला आणि सर्व नियमित तत्वांचे कठोरतेने पालन करून त्याने कृष्ण भावनेचा स्वीकार केला, परंतु जर त्याच्या अपरिपक्व भक्तिमय सेवेमुळे त्याचे पतन झाले तरी त्याचा काहीच तोटा होत नाही. तो भगवंतांची जी सेवा करतो ती त्याच्या संपूर्ण जीवनाचा एक लहान अंश असली तरी त्याची ती सेवा कधीच नष्ट होत नाही. उलट पक्षी जो आपल्या व्यावसायिक कर्तव्यांचे परिपूर्णरित्या पालन करतो मात्र श्रीकृष्णांची उपासना करीत नाही, त्यास अंततः काहीच लाभ मिळत नाही. आपल्या व्यावसायिक कर्तव्यांचे कठोरतेने पालन करणे म्हणजे पुण्यमय जीवन जगणे. समजा या पुण्य कर्मांद्वारे तुम्ही स्वर्गात गेलात तरी भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगतात की तुमच्या पुण्य कर्मांची फळे संपताच तुम्हाला ग्रहावर येणे भाग पडेल. दुसरा मुद्दा असा की जरी मनुष्याने या जीवनात दान देण्याखेरीज देण्यासारखी पुण्यकर्मी केली तरी आपल्या पुण्यकर्मांचे लाभकारी परिणाम स्वीकारण्यासाठी त्याला पुढच्या जन्मी येथे यावेच लागते. म्हणजेच त्याला भौतिक जीवनाचे आणखी एक सत्र स्वीकारावे लागते. त्यामुळे पुण्यकर्माची फळे मिळवण्याची आकांक्षा बाळगणे ही काही योग्य संकल्पना नव्हे. दुर्दैवाने भारतातही लोकांचा भगवान श्रीकृष्णाच्या भक्तिमय सेवेचा स्वीकार करण्याऐवजी दान करण्यासारख्या पुण्यकर्मांकडे अधिक कल आहे. त्यांना आशा वाटते की अशी तपस्या केल्याने मृत्यूसमयी त्यांची स्वर्ग लोकात उच्चतरीय भौतिक जीवनाप्रत उन्नती होईल. याच हेतूसाठी किंवा या जीवनात वर मिळवण्यासाठी ते देवतांचीही पूजा करतात. उदाहरणार्थ भगवान शंकर आपल्या भक्ताला त्वरित हवा तो भौतिक वर देतात. ते अत्यंत कृपाळू आहेत. त्यांना आशुतोष म्हणून ओळखतात. आशुतोष म्हणजे ज्याला सहजरित्या संतुष्ट करता येते. याच कारणास्तव लोकांना भौतिक संपन्नता मिळविण्यासाठी त्यांची पूजा करणे आवडते. म्हणून भगवद्गीतेत 7व्या अध्यायामध्ये 20व्या श्लोकात भगवान श्रीकृष्ण
अशा उपासनेचा धिक्कार करतात. कामैस्तैस्तैर हृदया ऋतज्ञानाः प्रपद्यन्ते अन्य देवताः. ज्यांचे ज्ञान भौतिक कामनांनी हिरावून घेतले आहे ते अन्य देवदेवतांना शरण जातात. शंकरांकडून भयंकर वरदान प्राप्त करणाऱ्या वृत्रासुराची कथा भागवतात सांगते. वृत्रासुराने असा वर मागितला की मी ज्याच्या मस्तकावर आपला हात ठेवीन तो भस्मसात होईल. असुर असे वर मिळवण्याचा प्रयत्न करतात. रावण व हिरण्यकश्यपूनेही असेच वर प्राप्त केले होते. आपण सामर्थ्यवान झालो की मृत्यू टाळू शकतो असे त्यांना वाटत होते. हे आसुरी वृत्तीचे उदाहरण आहे. देवदेवतांकडून प्राप्त केलेल्या वरांमुळे यापैकी कोणताही दानव मृत्यूपासून वाचू शकला नाही, तर अंततः त्या सर्वांचा भगवंतांनी वध केला. प्रत्येकाने मरण पावलेच पाहिजे, हा प्रकृतीचा नियम आहे. भौतिक जगामध्ये जन्म घेणारा कोणीही शाश्वत काळासाठी जगू शकत नाही. भौतिक जगाला मर्त्यलोक म्हणजे जेथे प्रत्येक जीव जन्म, मृत्यू, जरा व व्याधी भोगत असतो असे म्हणतात. भ्रमिष्ट झाल्याने लोक हे पाहू शकत नाहीत. शाश्वतरित्या जगण्यासाठी लोक आपल्या भौतिक स्थितीशी तडजोड करीत असतात. हिरण्यकशिपूची नक्कल करून आधुनिक शास्त्रज्ञही अमर होण्याची इच्छा करतात. तो केवळ मूर्खपणा आहे. मनुष्याने मृत्यूला भयभीत होऊ नये, तर सावधान असावे व प्रश्न करावा, माझ्या कर्मांचे फळ म्हणून मी पुढील जन्मी कोणत्या स्थितीत असेल. भक्ताला मृत्यूचे भय नसते. तो केवळ श्रीकृष्णांची प्रार्थना करतो. तुमच्या इच्छेनुसार माझा मृत्यू होईल आणि मी पुन्हा पुन्हा जन्म घेईन, परंतु माझे एकच मागणे आहे की मी ज्या स्थितीत राहीन त्या स्थितीत तुमच्या कृपेने मला कधीही तुमचे विस्मरण होऊ नये. भक्त भग भगवंतांना सॉरी परंतु पतन होऊ नये म्हणून सावध असतो. त्याच वेळी तो हे जाणतो की तो इतकी भक्तिमय सेवा करीत आहे ती त्याच्या शाश्वत खात्यामध्ये जमा होत आहे. अजामिळाची कथा हा मुद्दा पूर्णपणे स्पष्ट करते. आपण नियामक तत्वांचे कठोरपणे पालन केले पाहिजे, परंतु आपले पतन झाले तरीही काही नुकसान होत नाही. हे विधान नारद मुनींनी वर सांगितले आहे. मनुष्याने भावनेच्या आधारावर कृष्ण भावनेचा स्वीकार केला आणि केवळ काही कारणासाठीच भक्ती केली आणि पुन्हा भौतिक जीवन जगू लागला, तरी त्याने केलेल्या सेवेची नोंद होते व जसे अजामिळाचे रक्षण झाले तसे त्याचेही एके दिवशी रक्षण होते. विष्णुदूत अदृश्य झाल्यावर तो आपल्याला यमदूतांच्या पाशांमधून मुक्त करण्यासाठी आल्याचे आपण स्वप्न पाहिले की काय, असे अजामिळास वाटू लागले. अजामिळ मृत्यूशय्येवर बेशुद्धावस्थेत असताना त्याने यमदूतांना व विष्णुदूतांना प्रत्यक्ष पाहिले, परंतु त्याला ते स्वप्नच असल्याचे भासले. जेव्हा आपण खरोखरच यमराजांच्या भयानक दूतांपासून मुक्त झाल्याचे त्याने पाहिले, तेव्हा त्याला पुन्हा विष्णुदूतांना पाहण्याची इच्छा झाली. ते अतिशय तेजस्वी होते. त्यांची सर्व शारीरिक लक्षणे भगवान विष्णूंप्रमाणेच होती आणि ते भगवंतांप्रमाणेच सुशोभित होते आणि भगवंतांच्या शक्तीची चिन्हे गदा, पद्म, शंख व चक्र त्यांनी धारण केली होती. त्यांचे देह सुंदर तेजाने झळकत होते आणि त्यांचे वस्त्र सोनेरी रेशमाचे होते. म्हणून अजामिळाने विचारले, यमदूतांच्या बंधनातून मला मुक्त करणाऱ्या त्या सुंदर व्यक्ती कोठे आहेत? अजामिळाने विचार केला, माझे संपूर्ण जीवन पापकर्मांनी भरलेले होते, तर मग अशा महान व्यक्तींना पाहण्यास मी कसा पात्र झालो? त्याने अनुमान काढले, कदाचित माझ्या पूर्वजन्मात मी काहीतरी चांगले कर्म केले असावे आणि त्याचा परिणाम म्हणून मी विष्णुदूतांना पाहू शकलो. वस्तुतः अजामिळ त्याच्या जीवनात पूर्वी भगवान नारायणांचा निष्ठावान सेवक होता आणि परिणामतः तो विष्णुदूतांना पाहू शकला. त्याच्या पूर्वीच्या जीवनात मिळालेल्या सत्संगाने अजामिळास वाचविले. चैतन्य चरितामृतामध्ये मध्यलीला 22.54 सांगितल्याप्रमाणे साधू संघ सर्व शास्त्रे कण लवमात्र साधू संगे सर्व सिद्धी हय. सर्व महान शास्त्रांचे असे मत आहे की विशुद्ध भक्ताच्या केवळ क्षणमात्र
सेवेमुळे मनुष्याला क्षणमात्र संघामुळे मनुष्याला सर्व यश प्राप्त होऊ शकते. अजामिळ त्याच्या जीवनाच्या प्रारंभी निश्चितच फार शुद्ध होता आणि त्याने भक्तांचा ब्राह्मणांचा संग केला होता. त्या पुण्यकर्मामुळे तो पुढे अधम झाला आणि आपल्या मुलाचे नाव नारायण ठेवण्यास उद्युक्त झाला. हे निश्चितच भगवंतांनी हृदयांतरीतून दिलेल्या योग्य प्रेरणेमुळे घडले होते. भगवंत भगवद्गीतेत 15व्या अध्यायामध्ये 15व्या श्लोकात सांगतात त्यानुसार सर्वस्य चाहम हृदयो सन्निविष्टो मत्तः स्मृती ज्ञानम अपोहनम च. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. भगवंत इतके कृपाळू आहेत की जर एखाद्याने एकदाही त्यांची सेवा केली असेल तर ते त्याला कधीच विसरत नाहीत. अशा प्रकारे भगवंतांनी हृदयातून अजामिळास आपल्या धाकट्या मुलाचे नाव नारायण ठेवण्यास उद्युक्त केले. त्यामुळे तो प्रेमाने सतत त्यास नारायण नारायण अशी हाक मारील आणि अशा प्रकारे मृत्यूसमयी त्याचे अत्यंत भयानक व संकटमय स्थितीपासून रक्षण होईल. ही भगवंतांची कृपा आहे. गुरु कृष्ण प्रसादे पाय भक्तिलता बीज. गुरु व श्रीकृष्णांच्या कृपेने भक्तीचे बीज प्राप्त होते. या बीजाचे भगवन नामाच्या श्रवण व कीर्तनाने जलसिंचन केल्यास भगवंत फार मोठ्या भयापासून भक्ताचे रक्षण करतात. म्हणूनच आमच्या कृष्ण भावनामृत संघामध्ये आम्ही भक्ताचे नाव बदलून ज्या योगी त्याला श्री विष्णूंचे स्मरण होईल असे नाव देतो. मृत्यू समयी भक्त कृष्णदास किंवा गोविंददास यासारख्या आपल्या स्वतःच्या नावाचे स्मरण करू शकतो आणि फार मोठ्या भयापासून वाचू शकतो. त्यामुळे दीक्षेच्या वेळी नाव बदलणे आवश्यक आहे. कृष्ण भावनामृत आंदोलन इतके महान आहे की कोणत्या ना कोणत्या प्रकारे ते मनुष्याला श्रीकृष्णांचे स्मरण करण्याची सुसंधी देते. आयुष्यभर भक्तिमय सेवा करून श्रीकृष्णांशी अतिशय जवळचा संबंध प्रस्थापित करणाऱ्या व्यक्तीलाच मृत्यूसमयी श्रीकृष्णांचे स्मरण होणे शक्य आहे. अजामिळ लहान असताना त्याच्या वडिलांनी त्याला भगवंतांशी पूर्णपणे निष्ठावान राहण्याचे प्रशिक्षण दिले होते आणि वयाच्या 20व्या वर्षापर्यंत त्याने भगवान नारायणांची उत्तमरित्या सेवा केली. भगवान नारायणांच्या भक्तिमय सेवेच्या स्तरावरून अजामिळाचे पतन झाले व त्यास भगवंतांशी असलेल्या आपल्या संबंधांचे विस्मरण झाले असले तरी नारायण त्याला विसरले नव्हते आणि अजामिळाच्या गरजेच्या वेळी त्यांनी आपल्या भक्ताच्या प्रेमाचा मोबदला दिला. अशा प्रकारे अजामिळाला मृत्यूच्या वेळी नारायणांचे स्मरण करण्याची सतर्कता प्रदान करण्यात आली. श्रीकृष्ण अगदी थोड्या भक्तीचीही फार प्रशंसा करतात. ते भगवद्गीतेत 2ऱ्या अध्यायामध्ये 40व्या श्लोकात यास पुष्टी देतात. नेहाभिक्रम मनोशस्ती प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीने हे मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. मनुष्याने अगदी अल्पशा भक्तिमय सेवेचाही सराव केला तरी तो त्यास फार मोठ्या भयापासून वाचवू शकतो. तर मग कृष्ण भावनेचा स्वीकार का करू नये? नेहमी दिवसाचे 24 तास भक्तिमय सेवेमध्ये संलग्न राहा, मग भयाचा प्रश्नच उद्भवणार नाही. कृष्ण भावना भवित व्यक्ती निर्भय असते. आपण श्रीकृष्णांच्या संरक्षणाखाली आहोत हे तिला माहीत असते. हरे कृष्णा. तर अशा प्रकारे आपण आपल्या 17व्या अध्यायाचं वाचन संपवलेलं आहे. तर सुरुवात करूया 18व्या अध्यायाच्या वाचनाला. अध्याय 18वा, उद्दिष्ट प्राप्तीसाठी तीर्थयात्रा. अजामिळ पुढे म्हणाला, स्वतःच्या ब्राह्मणी संस्कृतीचा नाश करणारा मी निर्लज्ज ठग आहे. खरे तर मी मूर्तिमंत पापच आहे. भगवान नारायणांच्या सर्व मंगलकारी पवित्र नामजपाशी माझी काय तुलना. मी फार पापी आहे, परंतु आता मला ही संधी मिळाली आहे तर मी माझ्या मनाचे, जीवनाचे व इंद्रियांचे नियंत्रण केलेच पाहिजे आणि पुन्हा गहन अंधकारात व भौतिक जीवनाच्या अज्ञानात पतन होऊ नये म्हणून सदैव भक्तिमय सेवेमध्ये संलग्न राहिले पाहिजे.
देहात्म बुद्धीमध्ये मनुष्य इंद्रिय तृप्तीच्या विचाराधीन होतो आणि त्यामुळे तो अनेक प्रकारची पुण्यकर्मे व पापकर्मे करतो. यामुळेच भौतिक बंधन तयार होते. भगवंतांच्या माया शक्तीने बनविलेल्या स्त्रीमुळे निर्माण झालेल्या या भौतिक बंधनातून मी स्वतःची सुटका करून घेतली पाहिजे. अतिशय अधम जीव असल्यामुळे मी माया शक्तीला बळी पडलो आणि स्त्रीच्या हातातील दोरीला बांधलेला कुत्रा बनलो. आता मी सर्व कामेच्छांचा त्याग करून स्वतःला या भ्रमातून मुक्त करीन आणि मी सर्व जीवांचा कृपाळू हितचिंतक मित्र होईन व नेहमी स्वतःला कृष्ण भावनेमध्ये तल्लीन ठेवेन. भगवत भक्तांच्या संघामध्ये मी केवळ भगवंतांच्या नामाचे उच्चारण केल्यामुळे माझे हृदय आता शुद्ध होत आहे. त्यामुळे मी पुन्हा भौतिक इंद्रिय तृप्तीच्या भ्रामक आमिषाला भाळणार नाही. आता मी परमसत्यामध्ये स्थित झालो आहे. त्यामुळे मी देहात्म बुद्धी ठेवणार नाही. मी व माझे या खोट्या संकल्पनेचा मी त्याग करीन आणि श्रीकृष्णांच्या चरण कमळांवर माझे मन स्थिर करीन. शुकदेव गोस्वामी म्हणू लागले, भगवत भक्तांचा म्हणजेच विष्णुदूतांच्या क्षणिक सहवासामुळे अजामिळाने मोठ्या निश्चयाने जीवनाच्या भौतिक संकल्पनेतून स्वतःस अनासक्त केले. अशा प्रकारे सर्व भौतिक आकर्षणातून मुक्त होऊन त्याने त्वरित हरिद्वार येथे प्रयाण केले. तेथे त्याने एका विष्णू मंदिरात आश्रय घेतला व तेथे भक्ती योगाच्या प्रक्रियेचे आचरण केले. त्याने इंद्रियांचे नियंत्रण केले आणि आपले मन पूर्णपणे भगवंतांच्या सेवेत नियुक्त केले. अशा प्रकारे अजामिळ पूर्णपणे भक्तिमय सेवेत संलग्न झाला व त्याद्वारे त्याने इंद्रिय तृप्तीच्या प्रक्रियेपासून आपले मन विरक्त केले आणि तो भगवंतांच्या स्वरूपाच्या चिंतनामध्ये पूर्णपणे गढून गेला. जेव्हा त्याची बुद्धी व मन भगवंतांच्या रूपावर स्थित होते तेव्हा त्याने पुन्हा एकदा 4 तेजस्वी व्यक्तींना आपल्या समोर पाहिले. आपण पूर्वी ज्यांना पाहिले होते ते हेच आहेत हे त्याने जाणले व त्यांच्या समोर त्यांना दंडवत प्रणाम केला. विष्णुदूतांना पाहताच अजामिळाने हरिद्वार येथे गंगेच्या तीरावर आपल्या भौतिक देहाचा त्याग केला. भगवंतांच्या पार्षदांसाठी योग्य असा त्याचा मूळ आध्यात्मिक देह त्यास पुन्हा प्राप्त झाला. भगवान विष्णूंच्या दूतांसह तो सोन्याच्या विमानात आरूढ झाला व आकाशमार्गे प्रवास करीत थेट लक्ष्मीपती भगवान विष्णूंच्या धामास गेला. कुसंगामुळे अजामिळाने सर्व ब्राह्मणी संस्कारांचा व धर्मतत्वांचा त्याग केला होता. अतिशय अधम बनल्यामुळे त्याने चोरी केली, मद्यपान केले आणि इतर घृणास्पद कार्य केली होती. त्याने वेश्या बाळगली होती. त्यामुळे यमराजांच्या दूतांद्वारे त्याला नरकामध्ये फरफरत नेले जाणे विधिलिखित होते. परंतु नारायण या भगवन नामाच्या किंचितशा उच्चारामुळे त्याची त्वरित सुटका झाली. ज्यामुळे त्यांना भौतिक बंधनातून मुक्ती हवी त्यामुळे ज्यांना भौतिक बंधनातून मुक्ती हवी आहे त्यांनी ज्यांच्या चरणांशी सर्व तीर्थस्थाने वास करतात अशा भगवंतांच्या नाम, यश, रूप व लीलांचे कीर्तन व महिमागान करण्याच्या प्रक्रियेचा स्वीकार करावा. धार्मिक प्रायश्चित, तार्किक ज्ञान किंवा ध्यान योगासारख्या इतर पद्धतींद्वारे हा लाभ मिळत नाही. कारण प्रकृतीच्या रजोगुण व तमोगुणाने प्रदूषित असलेल्या मनांचे नियंत्रण करणे अशक्य असल्यामुळे अशा पद्धतींचे पालन करूनही तो मनुष्य सकाम कर्मे करील. या अतिगुह्य ऐतिहासिक कथेमध्ये सर्व फळांना नष्ट करण्याची शक्ती असल्यामुळे जो मनुष्य श्रद्धेने किंवा भक्तीने याचे श्रवण किंवा वर्णन करतो त्याचा भौतिक देह असो किंवा तो कितीही पापी असला तरी त्याचे नारकीय जीवनात पतन होत नाही. वास्तविकपणे यमदूत त्याला पाहण्यासाठी त्याच्या जवळही जात नाहीत. असा मनुष्य देह त्यागानंतर भगवत धामास परततो. तेथे त्याचे आदरपूर्वक आतिथ्य व पूजन केले जाते. मृत्यूसमयी यातना भोगत असताना अजामिळाने भगवंतांच्या पवित्र नामाचे उच्चारण केले व ते उच्चारण त्याच्या मुलाचा निर्देश करीत असले तरीही तो भगवत धामात परत आला. त्यामुळे जर एखादा मनुष्य श्रद्धेने व अपराधरहितपणे भगवत नामाचा जप करीत असेल तर तो पुन्हा भगवत धामात जाईल. याबाबत काय शंका आहे?
श्रीमद भागवतम 6.2.34 ते 49. निश्चय. भगवंतांचे पवित्र नाम सर्व मंगलकारी आहे. त्यामुळे जो व्यक्ती सतत हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या मंत्राचा जप करतो, त्यासाठी काहीच अमंगल नाही. मनुष्य केवळ जप केल्याने जीवनात आपोआपच मंगलमय स्थितीत राहतो. कृष्ण भावनामृत आंदोलनाद्वारे भगवन नामाचा प्रचार करणाऱ्यांनी आपण या आंदोलनात येण्यापूर्वी आपली काय स्थिती होती व आता काय आहे याचा विचार करावा. ते पूर्वी मांसाहारी, मद्यपी, स्त्रीलंपट आणि सर्व प्रकारची पापक कर्मे करीत घृणास्पद जीवनात पतीत झाले होते. परंतु आता त्यांना हरे कृष्ण महामंत्राचा जप करण्याची संधी देण्यात आली आहे. त्यामुळे त्यांनी नेहमी या संधीचे मोल जाणावे. भगवंतांच्या कृपेने आम्ही अनेक शाखा सुरू करीत आहोत आणि या आंदोलनातील लोकांनी भगवन नामाचा जप करून व भगवंतांची प्रत्यक्ष सेवा करून या संधीचा लाभ घ्यावा. त्यांनी आपल्या वर्तमान स्थिती व पूर्वस्थितीतील भेदाची जाणीव ठेवावी आणि कृष्ण भावनेच्या अच्युत जीवनातून आपले पतन होऊ नये म्हणून फार काळजी घ्यावी. प्रत्येक कृष्ण भक्ताने असा दृढ निश्चय बाळगावा. श्रीकृष्णांच्या व आध्यात्मिक गुरूंच्या कृपेने भक्तांची व या अच्युत स्थितीप्रत उन्नती झाली आहे आणि ही फार मोठी संधी असल्याचे त्यांनी स्मरणात ठेवले व पुन्हा आपले पतन होऊ नये म्हणून श्रीकृष्णांकडे प्रार्थना केली, तर त्यांचे जीवन यशस्वी होईल. पूर्णपणे कृष्ण भावना भवित होऊन अजामिळाने आपल्या पापकर्मांमुळे जमा केलेली सर्व ऋणे फेडली आणि तो भगवान नारायणांच्या पवित्र नामाचा सतत जप करण्याच्या निश्चयाने भारावला होता. त्याने विचार केला की मी सतत भगवान नामाचा जप करीत राहिलो तर मी सर्व जीवांच्या सर्वोच्च कल्याणकारी कार्यामध्ये नेहमी संलग्न राहीन आणि अतिशय शांत होईन. आता सर्व फळांपासून शुद्ध झाल्यामुळे सर्व जीवांचे हितचिंतक बनणे हे आपले कर्तव्य असल्याची आज्ञा भगवान श्रीकृष्ण हृदयांतरीतून देत असल्याचा साक्षात्कार त्यास झाला. प्रत्येकाचा मित्र. भगवंतांचे भक्त अतिशय कृपाळू असतात. ते सामान्य जनतेच्या हिताकरिता कृष्ण भावनेचा प्रचार करतात आणि ते सर्व जीवमात्रांचे मित्र असतात. इतर सर्व लोक हितचिंतक होऊ शकत नाहीत. उदाहरणार्थ, राजकारणी लोक आपल्या देशबांधवांच्या तथाकथित सेवेत व्यस्त असतात, परंतु ते त्या देशातील प्रत्येक जीवाचे खरे मित्र बनू शकत नाहीत, कारण त्यांनी आपल्या साथीदारांची स्वार्थपूर्ती केली तरी ते पशूंच्या हितांची काळजी करीत नाहीत. अशा प्रकारे ते भेद करतात. एक भक्त प्रत्येक जीवाचा, मग तो मनुष्य असो, कीटक असो किंवा वृक्ष असो, मित्र आहे. भक्त एका मुंगीलाही मारू इच्छित नाही, परंतु अभक्त मात्र निष्ठुरपणे प्राण्यांना कत्तलखान्यात पाठवतो व त्यास तोंडाने स्वतः सर्व जीवांचा मित्र घोषित करतो. श्रीकृष्ण हे प्रत्येक जीवांचे सर्वात चांगले मित्र आहेत. ते सर्वांशी समान आहेत. ते केवळ व्रजवासींचेच, गोपींचेच, आपल्या मातापित्यांचे, गोपांचे व गोप बालकांचे, गायींचे मित्र नव्हेत, तर प्रत्येकाचे मित्र आहेत. कारण प्रत्येक जीव हा त्यांचा अंश आहे. त्यामुळे अंततः श्रीकृष्ण प्रत्येकावर अमर्याद प्रेम करतात आणि श्रीकृष्णांच्या भक्तांना त्यांच्या सर्वोत्तमरित्या प्रेम करण्याच्या गुणांचा वारस असतो. त्यामुळे भक्त खरोखरच प्रत्येकाचे मित्र असतात. सकामकर्मी लोक स्वतः स्वार्थासाठी पापकर्मे करतात. ते निष्पाप पशूंची हत्या करून आपल्या भौतिक ऐश्वर्याच्या अहंकाराने मत्त होतात. ब्रह्माच्या ज्ञानाद्वारे मुक्तीचा शोध घेणारे ज्ञानी देखील स्वहितामध्येच स्वारस्य ठेवतात, परंतु भक्तांना मात्र प्रत्येकाच्या हिताची आस्था असते. भक्त हे विशेषतः पतित बद्ध जीवांप्रती अतिशय कृपाळू असतात. श्री चैतन्य महाप्रभू हे भगवंतांप्रती प्रेममय भक्तीचे मूर्तिमंत रूप आहे. ते आपल्या सर्वांना भक्त कसे व्हावे हे शिकवतात. म्हणूनच त्यांना पतित पावन किंवा पतित व बद्ध जीवांचा उद्धार करणारे असे म्हणतात. त्यांच्या पदचिन्हांचे अनुसरण करणारा मनुष्यही पतित पावन आहे. आता अजामिळही त्याच भावनेत होता व त्याने विचार केला, आता मी
सर्व जीवांचा मित्र बनण्यास पात्र होईन व शांत होईन. सर्व कृष्ण भावना भवित व्यक्तींसाठी हा दृढ निश्चयाचा आदर्श असला पाहिजे. कृष्ण भक्ताने स्वतःस मायेच्या पकडीतून सोडवून त्या पकडीमध्ये दुःख भोगणाऱ्या इतरांवरही करुणा केली पाहिजे. कृष्ण भावनामृत आंदोलनातील क्रिया या केवळ एका व्यक्तीसाठी नसून इतरांसाठीही आहेत. हीच कृष्ण भावनेची परिपूर्णता आहे. इतरांवर करुणा करून भगवत कृष्ण भावनेचा प्रचार करणारा मनुष्य जितका प्रगत असतो तितका केवळ स्वतःच्या मुक्तीमध्ये स्वारस्य असणारा मनुष्य प्रगत नसतो. अशा उन्नत भक्ताचे कधीही पतन होणार नाही, कारण भगवंत त्यास विशेष संरक्षण देतील. हेच कृष्ण भावनामृत आंदोलनाचे सार आहे. प्रत्येक जण हा माया शक्तीच्या हातातील खेळणे आहे व तो तिच्या आदेशानुसार कार्य करतो. कृष्ण भावनेमध्ये संलग्न होऊन मनुष्याने स्वतःची व इतरांचीही या बंधनातून मुक्तता करावी. हरे कृष्ण. तर आपण इथे थांबूया आज आणि उर्वरित अध्यायाचं वाचन आपण सोमवारी करूया. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वांछा कल्पतरू